हॅलो यूट्यूब व्ह्यूअर्स, मी दीपिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते दीपिकाच ऑल इन वन तडकामध्ये। आज आपण केसांना मेहंदी लावण्यासाठी हेअर पॅक बनवणार आहोत आणि तोही हेल्दी प्रकारे, आणि आपल्या केसांनाही रंग येईल आणि त्याचे हेल्थ बेनिफिट्ससुद्धा आपल्याला मिळतील। तर त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये काय काय ॲड करावं लागेल तेच तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका। तर इथे सर्वात आधी मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे। लोखंडाचीच कढई का, तर त्यामध्ये जे लोहयुक्त त्याचे बेनिफिट्स असतात ते आपल्या केसांना मिळतात। त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे चहाची पत्ती, कुठल्याही ब्रँडची असली तरीही चालेल। त्यानंतर टाकली 1 चमचा कॉफी पावडर, नंतर 7 ते 8 लवंगा आणि 1 चमचा मेथी दाणा यामध्ये टाकलेला आहे। मेथी दाण्याचे लवंगाचे बेनिफिट्स तर तुम्हाला माहितीच आहे, सांगायचं काही कामच नाही आहे। त्याचे सर्व जे तत्व आहेत आपल्याला ह्या पाण्यामध्ये उकळी येऊ द्यायची आहे त्याची, म्हणजे पूर्ण तत्व त्यामध्ये येऊन जातील त्या पाण्यामध्ये। 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला हे पाणी एका पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण असंच एकदम गरम असल्यामुळे लगेच आपण यूज नाही करणार आहोत, त्याला थोडंसं कोमट गुणगुणं होऊ देणार आहोत, म्हणून ते आपण साईडला ठेवूयात। तर बघू शकाल मेथी दाणे खूप काळपट झालेले आहे, म्हणजे सर्व तत्व या पाण्यामध्ये उतरलेले आहेत। आता नंतर आपण दुसरा एक पॅक बनवणार आहोत। त्यामध्ये मी काही जास्वंदाची फुले, जास्वंदाची पाने, आवळ्याची पाने आणि कढीपत्ता यामध्ये घेतलेला आहे। आपल्या केसांसाठी ह्या सर्व गोष्टी खूप उपयुक्त आणि बेनिफिट्स देणाऱ्या आहेत, त्यामुळे मी ह्या सर्व गोष्टी डिरेक्टली घेतलेल्या आहेत। ह्याऐवजी तुम्ही ह्याच्या पावडरसुद्धा यूज करू शकता, जसं की आवळा पावडर, हिबिस्कस पावडर बाजारात मिळते, तर तेही तुम्ही मेहंदीच्या पेस्टमध्ये डिरेक्टली टाकू शकता। ही पेस्ट आणखी स्मूथ बनण्यासाठी मी 1 चमचा पाणी टाकून ही परत फिरवून घेणार आहे, म्हणजे खूप छान स्मूथ अशी कन्सिस्टन्सी येईल। तर ही पेस्टसुद्धा आपल्याला मेहंदीच्या पॅकमध्ये ॲड करायची आहे। तर हा पॅक इकडे रेडी आहे आणि परत मी लोहाची जी कढई आहे आपली ती परत धुवून घेतलेली आहे आणि इथे मी आपली गणपती छाप मेहंदी जी हर्बल नॅचरल आहे ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये मला आणखी कलर हवा, त्यासाठी मी निशाची 1 पुडी ह्यामध्ये ॲड करते। तुम्हाला जर जास्ती कलर नको आहे तर तुम्ही ही पुडी जी आहे निशाची ती स्किप केली तरीही चालेल। मला प्रोग्रामसाठी केसाला शाईन हवी आहे म्हणून मी ती ॲड करते, अदरवाईज मी नाही यूज करत। तर ही पेस्ट आपण यामध्ये नंतर ह्यात ॲड करणार आहोत। ह्याचे हेल्थ बेनिफिट्स आपल्या केसांना खूप छान मिळतील। आपलं पाणी आपण चेक करूयात, हलकं गुणगुणं म्हणजेच थोडंसं कोमट आपल्याला यूज करायचं आहे, जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको। तर अशा पद्धतीने थोडं थोडं यूज करून मी ह्या मेहंदीचा पॅक बनवते आहे। तुम्ही असं एकदम पाणी नका टाकू, नाही तर गाठी पडतील। आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट याची बनवायची आहे। लोखंडाच्या कढईसोबतच खूप सारे हेल्थ बेनिफिट्स देणारे खूप सारे घटक आपण ह्यामध्ये ॲड केलेले आहेत, तर निश्चितच आपल्या केसांना कलरसोबतच कंडिशनिंग, शाईन आणि खूप सिल्की असे आपले हेअर होतील आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी सुद्धा खूप छान असा उपयुक्त असा हा हेअर पॅक आहे। तर इथे ही मेहंदी अशीच आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायची आहे झाकून। तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 तासासाठी सुद्धा ह्याला भिजवू शकता, पण इथे मी रात्रभरासाठी ही ठेवते आहे, म्हणजे थोडा काळसर साईडने आपल्याला याचा कलर दिसेल। आपण नेक्स्ट डेला चेक करूया, तर इथे तुम्ही बघू शकाल साईडला अशी काळसर झालेली आहे आणि खूप मस्त असा ब्राऊन कलरची मेहंदी आपली इथे भिजलेली आहे। इथे मी नेक्स्ट डेला ह्यामध्ये दही ॲड करते आपल्या केसांना जास्ती एक्स्ट्रा हेल्थ बेनिफिट्स मिळण्यासाठी। ह्याऐवजी तुम्ही एखादा अंडा किंवा यामध्ये निंबाचा रससुद्धा टाकू शकता। खूप छान आणि मस्त असे बेनिफिट्स ह्याचे आपल्या केसांना मिळतात, एकदम स्मूथ आणि सिल्की आणि शायनी हेअर बनतात। तर इथे हा पॅक मी व्यवस्थितरित्या मिक्स करते आणि अशा पद्धतीने मी तो केसांना अप्लाय केला होता आणि विश्वास ठेवा एवढे सुंदर असे रिझल्ट मला याचे मिळाले होते, म्हणून तुमच्याशी हा हेअर पॅक मला शेअर करावासा वाटला। अशा पद्धतीने हा पॅक तुम्हाला केसांवरती 3 ते 4 तासासाठी अप्लाय करायचा आहे आणि नंतर कोमट पाण्याने आपल्याला केस स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकाल खूप मस्त असा रिझल्ट तुम्हाला केसांना दिसेल। ज्या दिवशी तुम्ही केस धुतले ना त्या दिवशी तुम्हाला शॅम्पू नाही यूज करायचा आहे, हलक्या गुणगुण्या पाण्याने आपल्याला ते धुवून काढायचं आहे आणि त्या दिवशी तेलाची छान चंपी करायची आहे आणि दुसऱ्या नेक्स्ट डेला आपण शॅम्पू यूज करू शकतो। तुम्ही बघू शकाल इन्स्टंटली मी तुम्हाला ह्या हिनाचा रंग माझ्या बोटांवरती कलर दाखवते आहे, किती छान इन्स्टंटली कलर सोडते हा पॅक। तर नक्की हा पॅक तुम्ही यूज करा आणि तुम्हाला जे काही अनुभव आले ते मला नक्की कमेंट्सद्वारे शेअर करा। चला तर मग पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन कंटेंटसह। तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।